नमस्कार मित्रांनो, स्वरागौरी टेक्नो यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, रात्री उशिरापर्यंत अपडेट झालेल्या महाराष्ट्रातील सगळ्या बाजारपेठांचे बाजारभाव आपल्या हाती आले असून सद्यस्थितीमध्ये या बाजारपेठांमध्ये कापसाच्या बाजारभावाची काय स्थिती आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। त्याचबरोबर आपल्याला आपल्या परिसरातील बाजारभावाची माहिती असेल तर कमेंटद्वारे कळवा। समोरच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा नक्की समावेश करून घेऊ। त्याचबरोबर मित्रांनो, शेती संबंधी इतर महत्त्वाचे अपडेटसाठी आमच्या स्वरागौरी टेक्नो वेबसाईटला नक्की भेट द्या। डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे। तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून कापूस बाजारभाव आणि शेती संबंधीच्या महत्त्वाचे अपडेट आपल्याला लेटेस्ट स्वरूपात प्राप्त होईल। चला तर सर्वप्रथम बाजारभाव बघूया आपण। बोरगाव मंजूच्या या ठिकाणी आज कापसाला 9,900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला असून जळगाव रोजामध्ये आज कापसाला 9,840 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ आहे यवतमाळ। या ठिकाणी आज 9,900 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री झालेली असून वर्ध्यामध्ये आज कापसाला 10,050 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ आहे वरुड। या ठिकाणी 10,100 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री सुरू असून अकोल्यामध्ये 9,925 रुपये बाजारभाव मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ बघूया हिंगणा। या ठिकाणी 9,975 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री सुरू असून अमरावतीमध्ये आज कापसाला 9,950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ आहे चिखली। या ठिकाणी 9,825 रुपये बाजारभाव चालू असून उमरेडमध्ये आज कापसाला 9,850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ आहे कळमेश्वर। या ठिकाणी 9,875 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री सुरू असून नागपूरमध्ये आज कापसाला 9,825 रुपये बाजारभाव मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ बघूया सावनेर। या ठिकाणी 9,750 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री सुरू असून काटोलमध्ये आज कापसाला 9,800 रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ बघूया मित्रांनो खामगाव बुलढाण्यामधील। या ठिकाणी 9,570 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चालू असून राळेगाव मध्ये बघा 9,950 रुपये बाजारभाव मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ आहे हिंगणघाट। या ठिकाणी आज विक्रमी 5,000 क्विंटल कापसाची आवक झाली असून मध्यम स्टेपल स्वरूपाच्या कापसाला किमान दर 8,000 रुपये, कमाल दर 10,250 रुपये तर सर्वसाधारण भाव मित्रांनो 9,150 रुपये प्रति क्विंटल राहिलेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ कोरपना। या ठिकाणी 2,392 क्विंटल कापसाची आवक झाली असून लोकल वाणाला या ठिकाणी किमान दर 7,700, कमाल दर 9,700 तर सर्वसाधारण भाव मित्रांनो 9,100 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे। त्यानंतरची बाजारपेठ बघूया सिंधी। या ठिकाणी 73 क्विंटल कापसाची आवक झाली असून लांब स्टेपल स्वरूपाच्या कापसाला किमान दर 8,500, कमाल दर 9,800 रुपये तर सर्वसाधारण भाव मित्रांनो 9,420 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतरची बाजारपेठ आहे किनवट। या ठिकाणी 168 क्विंटल कापसाची आवक झाली असून किमान दर 8,400 रुपये, कमाल दर 9,700 रुपये तर सर्वसाधारण भाव मित्रांनो बघा 9,400 रुपये प्रति क्विंटल सद्यस्थितीमध्ये मिळत आहे। त्यानंतरची बाजारपेठ आहे राळेगाव। या ठिकाणी बघा आज विक्रमी 4,000 क्विंटल कापसाची आवक झाली असून किमान दर 9,500 रुपये, कमाल दर 10,025 रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण भाव मित्रांनो 9,950 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे। त्यानंतर जालन्यामधील जाफराबाद मध्ये बघा 244 क्विंटल कापसाची आवक झाली असून हायब्रिड वाणाला किमान दर 8,750 रुपये, कमाल दर 8,950 रुपये तर सर्वसाधारण 8,829 रुपये प्रति क्विंटल। मित्रांनो, कापूस बाजारभावासंबंधी हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या परिसरातील बाजारभावांची खात्री करूनच आपला कापूस विक्रीला न्या। जय हिंद, धन्यवाद।